इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजाच मंत्र्याला शिवछत्रपती. शिवछत्रपतींना मानाचा मुजरा करून मी माझ्या मनोगतात सुरुवात करतो. मित्रांनो, आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मताच इथली माती प्रत्येकाच्या मनामध्ये शिवछत्रपती हे नाव कोरून ठेवते आणि म्हणून शिवछत्रपती हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचले आहे. माझ्या राजाचे गुणगान गावे तेवढे थोडेसेच. ते वय खेळण्या बागडण्याचे असते. त्या वयात माझ्या शूरांनी हाती तलवार घेतली. अशा विविध कला त्यांनी शिकल्या. हे सर्व कशासाठी हा तुम्ही विचार केला आहे का? अरे, माझ्या शूरांना जाण होती. गोर गरीब जनतेची माझ्या राज्याला जाण होती. रयतेची रक्षण करणाऱ्यांची आणि या मागे शिकवण व संस्कार होते ते अशा वाघिणीचे की ज्यांच्या पोटी शिवरायांनी जन्म घेतला. आणि ती वाघीण म्हणजेच राजमाता जिजाऊ. शिवरायांच्या मनात स्वराज्याची ज्योत प्रज्वलित करणाऱ्या राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत. थँक्यू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व यासारखे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. यामुळे आमच्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल सर्वात आधी तुम्हाला.